मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत शिवाचे 19 अवतार, त्यांच्या कथा शिव महापुराणातील. जो कोणी खूप भाग्यवान आहे त्यालाच या शिवाच्या 19 अवताराचे वर्णन आणि महात्म्य श्रवण करायला मिळेल. तर आता आज हा श्रावण महिन्यातला हा सोमवार आणि श्रावण महिना म्हटला म्हणजे दररोज शिव महापुराणाच्या या कथा ऐकल्या म्हणजे आपले सर्व पापांचे नाश होते आणि शिवलोकाची प्राप्ती होते. दररोज पार्थिव शिवलिंगाची श्रावण महिन्यात महिनाभर पार्थिव शिवलिंगाची पूजा अर्चना करून रुद्र अभिषेक करून त्यांची सेवा करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महामृत्युंजय या मंत्राचा जप करा. शिव चालीसाचं पठण करा. शिवस्तोत्राचे पठण करा. आणि शिव महापुराणाच्या कथा शिवलीला अमृताच्या 15 अध्यायांमधून 11वा अध्याय सर्वात महत्त्वाचा आहे. तर या गोष्टी या सेवा तुम्ही अत्यंत प्रभावी सेवा करा आणि शिवाची कृपा प्राप्त करून घ्या. तर आता आपण या वीरभद्र अवताराची कथा शिव महापुराणातील ऐकूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. वीरभद्र अवतार. दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर सोडले तेव्हा भगवान शिवाचा हा अवतार झालेला आहे. तर हे 19 अवतार आपण 19 अवतार कोणते कोणते आहेत शिवाचे ते जाणणार आहोत. तर अगोदर वीरभद्राचा अवतार जाणणार आहोत. तर दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर सोडले होते तेव्हा भगवान शिवाने वीरभद्र अवतार घेतला होता. जेव्हा भगवान शिवाला कळले तेव्हा त्यांनी रागाच्या भरात त्यांच्या डोक्यावरील केस आपटून पर्वताच्या शिखरावर आपटले त्यांचे केस आणि त्या केसांच्या पुढच्या भागातून मोठा भयंकर वीरभद्र प्रकटला आणि शिवाच्या या अवताराने दक्षाच्या यज्ञाचा नाश झाला आणि दक्षाच्या चिरछेद करून मृत्यूची शिक्षा दिली. म्हणून हा वीरभद्र अवतार पहिला अवतार झाला. दुसरा अवतार पिपलाद अवतार. भगवान शिवाच्या पिपलाद अवताराच्या मानवी जीवनात खूप महत्त्व आहे. पिपलादच्या कृपेने शनीच्या दुःखाचे निवारण शक्य झाले आहे अशी महत्त्व आणि आख्यायिका आहे. की पिपलादांनी देवांना विचारले, माझे वडील दधीची मला जन्मापूर्वी सोडून गेल्याचे कारण काय. तेव्हा शनीच्या दर्शनामुळे असे दुर्दैव निर्माण झाल्याचे देवतांनी सांगितले. हे ऐकून पिपलादाला खूप राग आला. त्याने शनीला नक्षत्रातून पडण्याचा शाप दिला. शापाच्या प्रभावामुळे त्याच वेळी शनी आकाशातून पडू लागला. देवताच्या विनंतीवरून पिपलादने शनीला माफ केले की जन्मापासून की ते 16 वर्षापर्यंत शनी कोणाचेही नुकसान करणार नाही. तेव्हापासून नुसते पिपलादाचे स्मरण केल्याने शनीची वेदना दूर होते. शिव महापुराणानुसार स्वतः ब्रह्मदेवाने शिवाच्या या अवताराने अवताराचे नाव ठेवले आहे. तर पिपलाद अवतार हा दुसरा अवतार होता. तिसरा अवतार नंदी अवतार. भगवान शंकर सर्व सजीवांचे प्रतिनिधित्व करतात. भगवान शंकराचा नंदीश्वर अवतार देखील त्याच गोष्टींचे अनुसरण करतो आणि सर्व सजीवांना प्रेमाचा संदेश देतो. नंदी याने बैल हे कर्माचे प्रतीक आहे. याचा अर्थ कर्म ही जीवनाची गुरुकुल्ली आहे. या अवताराची कथा पुढील प्रमाणे मी तुम्हाला श्रवण करणार आहे. शिलाद मुनी ब्रह्मचारी होते. घराणेशाहीचा अंत पाहून त्यांच्या पूर्वजांनी शिलाद यांना मुले उत्पन्न करण्यास सांगितले. शिलादांनी पुत्रहीन आणि मृत्यूहीन संतान प्राप्त करण्याच्या इच्छेने भगवान शिवाची तपश्चर्या केली. तेव्हा स्वतः भगवान शंकरांनी शिलादांना पुत्ररूपात जन्म घेण्याचे वरदान दिले. काही वेळाने जमीन नांगरताना शिलाद यांना जमिनीतून जन्मलेले मूल दिसले. शिलादने त्यांचे नाव नंदी ठेवले. भगवान शंकरांनी नंदीला आपला गणाध्यक्ष बनवले. अशा प्रकारे नंदी नंदेश्वर झाला आणि नंदीचा विवाह मरुतांची कन्या सुयशा हिच्याशी झाला होता. म्हणून हा तिसरा अवतार नंदी अवतार झालेला आहे. चौथा अवतार भैरव अवतार. शिवपुराणात भैरवाचे वर्णन भगवान शंकराचे पूर्ण रूप आहे. एकदा भगवान शंकराच्या प्रभावाने प्रभावित होऊन ब्रह्मा आणि विष्णू स्वतःला श्रेष्ठ समजू लागले. मग तुळईच्या मध्यभागी एक नर आकृती दिसली. त्याला पाहून ब्रह्मदेव म्हणाले, चंद्रशेखर तू माझा मुलगा आहेस म्हणून माझा आश्रय घे. ब्रह्मदेवाकडून असे ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले. तो त्या पुरुष आकृतीला म्हणाला, कालाप्रमाणे शोभून तूच खरा कालराज आहे. असे उग्र असणे म्हणजे भैरव. भगवान शंकराकडून हे वरदान मिळाल्यानंतर कालभैरवाने आपल्या बोटाच्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापून भैरव ब्रह्मदेवाच्या हत्येच्या पापासाठी दोषी ठरला. काशीमध्ये भैरवाला ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. काशीच्या रहिवाशांसाठी भैरवाची भक्ती आवश्यक आहे असे म्हटले जाते. हा चौथा अवतार भैरवाचा होता. तर पाचवा अवतार अश्वत्थामा.
महाभारतानुसार पांडवाचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा हा काल, क्रोध, यम आणि भगवान शंकर यांचा अवतार होता. आचार्य द्रोणांनी भगवान शंकरांना पुत्ररूप प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकरांनी त्यांना पुत्ररूपात अवतार घेण्याचे वरदान दिले होते. वेळ आल्यावर सावंतिक रुद्र आपल्या वाटेला द्रोणाचा पराक्रमी पुत्र अश्वत्थामा म्हणून अवतरला असे मानले जाते की अश्वत्थामा अमर आहे आणि तो आजही पृथ्वीवर राहतो. शिवपुराण शत्रुदन संहिता जे 37 नंबरचं पेज आहे तर त्याच्यामध्ये अश्वत्थामाचा अजून जिवंत आहे याचं वर्णन आलेलं आहे आणि तो गंगेच्या काठेवर राहतो पण त्याचे वास्तव्य कुठे आहे हे सांगितले नाही. असा हे अश्वत्थामाचा पाचवा अवतार होता. शिवाचा सहावा अवतार शरभ अवतार शिवशंभूचा आहे. तर जो कोणी शरभ अवताराच्या कथा ऐकतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात. भगवान शंकराचा सहावा अवतार म्हणजे शरभ अवतार. शरभ अवतारामध्ये भगवान शंकराचे अर्ध हरिण आणि बाकीचे शरभ पक्षी पुराणात वर्णिलेले 8 पायांचे प्राणी जे सिंहापेक्षा बलवान आहे असे या अवतार भगवान शंकराने नृसिंहाचा राग शांत केला होता. लिंग पुराणात शिवाच्या शरभ अवताराची कथा मी तुम्हाला सांगितली आहे. लिंग पुराणामध्ये शरभ अवताराचं वर्णन शालिनी भक्तिसागरवर तुम्हाला मिळून जाईल. त्यानुसार भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नृसिंह अवतार घेतला होता आणि हिरण्यकश्यपूला मारूनही जेव्हा नरसिंहाचा राग शांत झाला नाही तेव्हा देवता शिवाच्या जवळ गेले आणि तेव्हा भगवान शिवांनी शरभ अवतार घेतला आणि या रूपात ते भगवान नरसिंहापर्यंत पोहोचले आणि त्यांची स्तुती केली. परंतु नरसिंहाचा राग शांत झाला नाही. हे पाहून शरभ रूपातील भगवान शिवांनी नरसिंहाला आपल्या शेपटीत गुंडाळले आणि ते उडून गेले. मग ते कुठेतरी भगवान नरसिंहाचा राग शांत झाला. त्याने शरभ अवताराची क्षमा मागितली आणि अत्यंत नम्र हावभावाने त्याची स्तुती केली. म्हणून हा सहावा अवतार शरभ अवतार शिवशंभूचा आहे. सातवा अवतार गृहपती अवतार शिवशंभूचा. भगवान शंकराचा सातवा अवतार म्हणजे गृहपती. त्याची कथा अशी आहे. नर्मदेच्या तीरावर धर्मपूर नावाचे नगर होते. तेथे विश्वनर्या आणि त्यांची पत्नी सुषुष्मती नावाचे ऋषी राहत होते. सुषुष्मतीला दीर्घकाळ निपुत्रिक राहिल्यानंतर एके दिवशी आपल्या पतीपासून शिवासारखा पुत्र मिळावा अशी इच्छा झाली. मुनी विश्वनर आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी काशीला आले. येथे त्यांनी कठोर तपस्या करून भगवान शिवाच्या वीरेश लिंगाची पूजा केली. एके दिवशी ऋषींना वीरेश लिंगाच्या मध्यभागी एक बालक दिसले. ऋषींनी शिवाची बालरूपात पूजा केली. त्यांच्या उपासनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना सुषुष्मतीच्या गर्भातून अवतार घेण्याचे वरदान दिले. नंतर सुषुष्मती गर्भवती झाली आणि सुषुष्मतीच्या गर्भातून भगवान शंकर पुत्राच्या रूपात प्रकटले. असे म्हणतात की पितामह ब्रह्मदेवाने त्या बालकाचे नाव गृहपती ठेवण्यात आले होते. म्हणून त्यांचा सातवा अवतार गृहपती अवतार आहे. आठवा अवतार दुर्वासा ऋषींचा. भगवान शंकराच्या विविध अवतारांमध्ये ऋषी दुर्वासांचा अवतार खूप प्रमुख आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. मी तुम्हाला ऋषी दुर्वासाची अशी खूप काही कथेंमध्ये दुर्वासा ऋषींचं वर्णन सांगितलं गेलं आहे. तुम्हाला दुर्वासा ऋषींचं वर्णन चांगल्या प्रकारे समजमध्ये आलं असेल मला असं माहिती आहे. तर धार्मिक ग्रंथानुसार सती अनुसयाच्या पती महर्षी अत्री यांनी ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार पत्नीसह रिष्कुल पर्वतावर कठोर तपस्या केली होती. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्मा विष्णू आणि महेश तिघही त्यांच्या आश्रमात आले. तो म्हणाला आमच्या वाटेने तुला 3 पुत्र होतील जे त्रैलोक्यातील प्रसिद्ध होतील आणि मात्यापित्यांची कीर्ती वाढवतील. वेळ आली तेव्हा ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्राचा जन्म झाला. विष्णूच्या अंशातून श्रेष्ठ संन्यास पळणाऱ्या दत्तात्रेयाचा जन्म झाला आणि रुद्राच्या अंशातून दुर्वासा ऋषींचा जन्म झाला. तर हा आठवा अवतार दुर्वासा ऋषींचा भगवान शिवाचा आहे. नववा अवतार हनुमानजीचा आहे. भगवान शिवाचा हनुमान अवतार हा सर्व अवतारांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. या अवतारात भगवान शंकराने वानराचे रूप धारण केले होते. शिवपुराणानुसार विष्णूचे मोहिनी रूप पाहून देव आणि दानवांनी अमृतवट्टांना भगवान शिवाने लीलेवर मोहित होऊन आपले वीर्य सोडले. सप्तऋषींनी ते वीर्य काही पानांमध्ये साठवले. जेव्हा वेळ आली तेव्हा सप्तऋषींनी वानरराज केसरीच्या पत्नी अंजनीच्या कानात भगवान शिवाचे वीर्य ठेवले ज्याच्या अत्यंत तेजस्वी आणि पराक्रमी श्री हनुमानजीचा जन्म झाला. असा हा नववा अवतार हनुमानाचा होता. दहावा अवतार ऋषभ अवतार. भगवान शंकरांनी विशेष परिस्थितीत ऋषभ अवतार घेतला. या अवतारात भगवान शंकरांनी विष्णूच्या पुत्रांचा वध केला. धार्मिक ग्रंथानुसार भगवान विष्णू जेव्हा राक्षसांना मारण्यासाठी अधालोकात गेले तेव्हा त्यांना तेथे अनेक चंद्रमुखी
तर असा हा नववा अवतार, दहावा अवतार भगवान शंकराचा ऋषभ अवतार होता. तर धार्मिक ग्रंथानुसार भगवान विष्णू जेव्हा राक्षसांना मारण्यासाठी आधी लोकात गेले तेव्हा तेथे त्यांनी अनेक चंद्रमुखी स्त्रिया पाहिल्या आणि विष्णूने त्यांच्याबरोबर पळून जाऊन अनेक पुत्र उत्पन्न केले. विष्णूच्या या पुत्रांनी पाताळापासून पृथ्वीवर मोठा त्रास दिला. त्याच्यामुळे घाबरलेल्या ब्रह्माजीने ऋषी मुनींना शिवाकडे नेले आणि रक्षणासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा भगवान शंकरांनी वृषभाचे रूप धारण करून विष्णूच्या पुत्रांचा वध केला आणि दहावा अवतार वृषभ अवतार होता. अकरावा अवतार शिवशंभूचा यतिनाथ अवतार. भगवान शंकरांनी यतिनाथाचा अवतार घेऊन पावण्याचं महत्त्व पटवून दिलं होतं. या अवतारात पावणे बनून त्यांनी भील दापत्यांची परीक्षा घेतली, त्यामुळे भील दापत्याला आपला जीव गमवावा लागला. धार्मिक ग्रंथानुसार शिवभक्त आहुक आहुका भील दापत्य अर्बुदाचल पर्वताजवळ राहत होते. एकदा भगवान शंकर यतिनाथाच्या वेशात त्यांच्या घरी आले. भील दापत्याच्या घरी रात्र काढण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आहुकांना आपल्या पतीला गृहस्थाच्या नम्रतेची आठवण करून देत बाहेर रात्र घालवण्यासाठी आणि यतीला घरात विश्रांती देण्यासाठी स्वतःला धनुष्यबाण देऊ केले. अशा प्रकारे आहुक धनुष्यबाण घेऊन बाहेर गेला. पहाटे आहुका आणि यती यांनी पाहिले की आहुकाला वन्य प्राण्यांनी मारले आहे. हे ऐकून यतिनाथ खूप दुःखी झाले. तेव्हा आहुकांना त्यांना शांत केले आणि सांगितले की तुम्ही शोक करू नका. पाहुण्यांच्या सेवेत जीव ओवाळून टाकणे हा धर्म आहे आणि त्यांचे पालन केल्याने आपण धन्य होतो. जेव्हा आहुका आपल्या पतीच्या चिंतेत जळू लागली तेव्हा शिवाने तिला दर्शन दिले आणि तिला पुढील जन्मात पुन्हा आपल्या पतीला भेटण्याचे वरदान दिले. बारावा अवतार कृष्ण दर्शन अवतार. या अवतारात भगवान शिवाने यज्ञ इत्यादी धार्मिक कार्याचे महत्त्व सांगितले आहे, त्यामुळे हा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथानुसार राजा नवघाचा जन्म इक्ष्वाकुवंशी श्रद्धे देवताच्या नवव्या पिढीत झाला. जेव्हा ते अभ्यासासाठी गुरुकुळात परतले नाही तेव्हा त्या भावांनी राजाची विभागणी केली. ही बाब नभगाला कळताच तो वडिलांकडे गेला. पित्याने नभगाने वेश्यदेव सूक्ताचे स्पष्ट उच्चार केले आणि मग त्यानंतर त्यांनी यज्ञभूमीवर पोहोचल्यानंतर नभगाने वेश्यदेव सूक्ताचे स्पष्ट उच्चार करून यज्ञ केला. अंगारिक ब्राह्मण नभगाला यज्ञ अवशेष धन देऊन स्वर्गात गेले. त्याचवेळी कृष्ण दर्शनाच्या रूपात शिव प्रकटले आणि म्हणाले यज्ञातील उरलेल्या संपत्तीवर त्यांचा अधिकार आहे. जेव्हा वाद झाला तेव्हा कृष्ण दर्शनाचे रूप असलेला भगवान श्रीकृष्णांनी वडिलांकडून निर्णय घेण्यास सांगितले. नभगाने विचारल्यावर श्रद्धेदेव म्हणाला तो मनुष्य शंकर हा देव आहे. यज्ञातील उरलेली वस्तू त्याच्या मालकीची आहे. वडिलांचे म्हणणे मान्य करून नभगाने शिवस्तुती केली. असा हा नभग अवतार होता. तेरावा अवतार अवधूत अवतार. भगवान शंकरांनी अवधूत अवतार घेऊन इंद्राचा आकार टेचला होता. धार्मिक ग्रंथानुसार एकदा बृहस्पती आणि इतर देवतासह इंद्र शंकराचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला होता. इंद्राची परीक्षा घेण्यासाठी शंकरजीने अवधूतीतेचे रूप धारण करून त्यांचा मार्ग रोखला. इंद्राने त्या माणसाला वारंवार अवज्ञा करून त्यांचा परिचय विचारला तरीही तो गप्प राहिला. यावर संतापलेल्या इंद्राने अवधूतावर हल्ला करण्यासाठी आपली ब्रज सोडावी असे वाटताच त्याचा हात स्तब्ध झाला आणि हे पाहून बृहस्पतीने शिवाला ओळखले आणि अवधूतीची अनेक प्रकारे स्तुती केली. त्यामुळे शिवाने इंद्राला क्षमा केली. असा हा तेरावा अवतार होता अवधूत अवतार. चौदावा अवतार भिक्षुवरी अवतार. भगवान शंकर हे देवताचे दैवत आहे. जगात जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या आणि जीवनाचा तो तारणहार आहे. भगवान शंकराचा भिक्षुवरी अवतार हा संदेश देतो. धार्मिक ग्रंथानुसार विदर्भाचा राजा सत्यरथ शत्रूंनी मारला होता. त्याच्या गरोदर पत्नीने शत्रूपासून लपून आपले प्राण वाचवले. कालांतराने तिने एका मुलाला जन्म दिला. राणी तलावर पाणी प्यायला गेली होती तेव्हा मगरीने तिचे भक्ष्य बनवले. त्यानंतर मुलाला भूक आणि तहान लागली. तेवढ्या शिवाच्या प्रेरणेने एक भिकारी तेथे पोहोचला. तेव्हा शिवाने भिकाऱ्याचे रूप घेतले आणि त्या मुलांची भिकाऱ्याशी ओळख करून दिली आणि त्याला त्याची काळजी घेण्याचे सांगितले, सूचना केली आणि असेही सांगितले की हा बालक विदर्भ राजा सत्यरथ यांचा मुलगा आहे. सर्व मनस शिवाने भिकाऱ्याच्या रूपात त्या भिकाऱ्याला त्याचे खरे रूप पण दाखवले. शिवाच्या आज्ञेनुसार त्या भिकाऱ्याला त्या बालकाचा सांभाळ केला. मोठे होऊन त्या बालकाने कृपेने आपला शत्रूचा पराभव केला आणि पुन्हा आपले राज्य मिळवले आणि भिक्षुवरी अवतार शिवाने चौदावा अवतार पूर्ण केला. पंधरावा अवतार सुरेश अवतार. भगवान शंकराच्या सुरेश्वर इंद्र अवतार त्याच्या भक्तावरील प्रेम दर्शवतो. या अवतारात भगवान शंकरांनी लहान बालक उपमन्यूच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला आपल्या परमभक्तीचे आणि अमरपदाचे वरदान दिले. धार्मिक ग्रंथानुसार व्याघ्रपदाचा मुलगा उपमन्यू हा आपल्या मामाच्या घरी वाढला. दुधाच्या हव्यासापोटी ज्या दुधासाठी तो नेहमी त्रस्त होता त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या आईने त्याला शिवाचा आश्रय घेण्यासाठी सांगितले. यावर उपमन्यू जंगलात गेला होता आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू लागला.
लागला। शिवाने सुरेश्वर चंद्राचे रूप धारण करून त्याला दर्शन दिले आणि शिवाची अनेक प्रकारे टीका करू लागली। यावर उपमन्यू रागवला आणि इंद्राचा वध करायला उभा राहिला। उपमन्यूची प्रबळ शक्ती आणि स्वतःवरील अढळ श्रद्धा पाहून शिवाने त्याला त्याचे खरे रूप दाखवले आणि त्याला क्षीरसागर सारखा अविनाशी सागर दिला। त्याच्या विनंतीवरून दयाळू शिवाने त्यांना परमभक्तीचे पद दिले आणि सुरेश्वर अवतार पूर्ण केला। 15वा अवतार सुरेश्वर अवतार। आता 16वा अवतार किरात अवतार। किरात अवतारात भगवान शंकरांनी पांडुपुत्र अर्जुनाच्या शौर्याची परीक्षा घेतली। महाभारतानुसार कौरवांनी कपटाने पांडवाचे राज्य बळकावले आणि पांडवांना वनवासात जावे लागले। वनवासाच्या काळात अर्जुन भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत असताना दुर्योधनाने पाठवलेल्या मूळ नावाचा राक्षस अर्जुनाला मारण्यासाठी डुकराच्या रूपात तेथे आला। अर्जुनाने आपल्या बाणाने डुकरावर हल्ला केला। त्याचवेळी भगवान शंकरांनी किरातीचा वेष घेऊन त्याचा डुकरावर बाण सोडला आणि शिवाच्या भ्रमामुळे अर्जुन त्याला ओळखू लागला नाही आणि आपल्या बाणाने वराह मारला गेला असे म्हणू लागला। यावरून दोघांमध्ये वाद झाला। अर्जुनाने किरात वेशभूषा करून शिवाशी युद्ध केले। अर्जुनाचे शौर्य पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याच्या खऱ्या रूपात त्याला दर्शन दिले आणि कौरवांवर विजय मिळवून घेशील असा या किरात अवतारात 16व्या अवतारात सांगितले। 17वा अवतार सुरांतरका अवतार। पार्वतीचे वडील हिमाचल याच्याकडून आपल्या कन्येचा हात मागण्यासाठी शिवाने सुंत नर्तकाचा वेश धारण केला होता। हातात डमरू घेऊन शिव नटकाच्या रूपात हिमाचलाच्या घरी पोहोचला, नाचू लागला। नटराज शिवाने इतके सुंदर आणि सुंदर नृत्य केले की सर्वजण प्रसन्न होऊन हिमाचलाने नटराजाला भिक्षा मागितली। तेव्हा नटराज शिवाने पार्वतीला भिक्षा मागितली। यावर हिमाचल राजा खूप संतापले। काही वेळाने नटराज शिवाची वेशभूषा करून पार्वतीला आपले रूप दाखवून निघून गेला। त्याच्या निघताना मैना आणि हिमाचलाला देवी ज्ञान मिळाले आणि ते पार्वतीला देण्याचे निर्णय करू लागले। असा हा 17वा अवतार सुंतारका अवतार होता। आता 18वा अवतार ब्रह्मचारी अवतार। दक्षाच्या यज्ञात प्राणाची आहुती देऊन हिमालयात सतीचा जन्म झाला। तेव्हा तिने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली। पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी शिव ब्रह्मचारीच्या वेशात आले आणि तिच्याजवळ आले। ब्रह्मचारींना पाहून पार्वतीने त्यांची विधिवत पूजा केली। जेव्हा ब्रह्मचारीने पार्वतीला तिच्या तपश्चर्याचा हेतू विचारला तेव्हा तिने शिवाची निंदा करण्यास सुरुवात केली आणि त्याला स्मशान निवासी म्हणून कापलिक देखील म्हटले। हे ऐकून पार्वतीला खूप राग आला। पार्वतीची भक्ती आणि प्रेम पाहून शिवाने आपले खरे रूप पाहून पार्वतीला खूप आनंद झाला। तेव्हा शिवाने 18वा अवतार ब्रह्मचारी अवतार हा घेतला होता। 19वा अवतार यक्ष अवतार। देवांचा अन्याय खोटा अभिमान दूर करण्यासाठी शिवाने यक्ष अवतार धारण केला। धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा देव आणि असुरांच्या समुद्र मंथनादरम्यान भयानक विष बाहेर पडले तेव्हा भगवान शंकरांनी ते विष प्रशन केले, आपल्या आतड्यात बंद केले। यानंतर अमृत कलश बाहेर आला आणि अमृत प्यायल्याने सर्व देव अमर झाले, पण आपण सर्वात शक्तिशाली असल्याचा अभिमान त्यांना वाटू लागला। देवांचा हा अभिमान मोडण्यासाठी शिवाने यक्षाचे रूप धारण केले आणि देवांसमोर एक पेंडा ठेवला आणि त्यांना तोडण्यास सांगितले। सर्व शक्ती लावूनही देवांना पेंडा कापू शकला नाही। तेव्हा आकाशातून वाणी आली की हा यक्ष सर्व अभिमानाचा नाश करणारा भगवान शंकर आहे। सर्व देवतांनी भगवान शंकराची स्तुती केली, त्यांची पूजा अर्चना केली, त्यांच्या अपराधाबद्दल क्षमा मागितली। तेव्हा हा 19वा अवतार यक्ष अवतार केला होता। तर मित्रांनो, अशा या शिव महापुराणातील 19 अवतारांची कथा आहे। तर मला अशी आशा आहे की तुम्हाला या 19 अवताराच्या कथा आवडल्या असतील। आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा। शालिनी भक्तिसागर कथा आहे पण माझंच चॅनल आहे, या चॅनलला बी सबस्क्राईब करा आणि दररोज श्रावण महिन्याच्या शिवलीला अमृताच्या 11वा अध्यायाचं पारायण करा। म्हणजे रोज 1000 गाई ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळेल, 1000 महारुद्र अभिषेकाचे पुण्य मिळेल, महालक्ष्मीचा वास राहील, अकाली मृत्यू टळेल आणि घरात कोणी आजारी राहणार नाही। असा हा अत्यंत प्रभावी अध्याय, म्हणजे 100% अनुभव मी घेतलेला अध्याय तुम्हाला सांगत आहे वारंवार आणि दर सोमवारी अध्याय 11वा येतो। तर शालिनी भक्तिसागरवर 11वा अध्याय सर्च करून तुम्ही ऐकू शकता आणि महारुद्र अभिषेकाचे पुण्य दररोज श्रावण महिन्यात तुम्ही करू शकता। तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट्स नक्की करा माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी। जय श्री महाकाल।